नमस्ते. आता आपण पाहिलात ना आपला विक्रोलीचा रूम कसा खाली झालेला दिसला, आम्ही साफसफाई केली. आता तुम्हाला पुढचं दिसेल की आम्ही सामान कुठे आणून ठेवलं आणि काय घेतलंय ते. चला तर आता बघूया आपण सामान कुठे ठेवलंय. चला. माणसं शिरतच चालली. अरे बघणाऱ्यांना सांगा काय करता तुम्ही. आता आम्ही बघा इथे हॉलमध्ये आलो. हा पहिला हॉल आहे. हॉलमध्ये आलो, तुम्हाला पहिला हॉल दाखवते. हा काय, पण कुठे आलो आपण? कोणाच्या घरी? सुनीताताईच्या घरी, आमच्या सासूमाच्या घरी, कोणाच्या घरी आलो? नाही, आता आपल्या घरी आलो. आपण घर घेतलंय, नवीन घर. हा, नवीन घर घेतलंय आणि हा रेंट वरती घेतलाय. क्लिअर बोलायचं, नाही तर त्यांना वाटेल आपण विकत घेतलंय. नाही, विकत नाही घेतलंय. हा, रेंट वरती घेतलाय. त्याचा पहिला हॉल दाखवते. पूर्ण घराची टूर देता तुम्ही, बरोबर? हा, दाखवा आता तुम्ही सर्वांनी एक एक दाखवा काय कुठे कसं आहे. तर हा आपला हॉल आहे. हॉल बघून तुम्हाला आवडलं का सांगा. मोठा आहे का छोटा आहे? मोठा आहे. विंडो आहे बघा. हा, उघड विंडो. बाहेरचं तुम्हाला दाखवतो बघा. बाहेरचं व्ह्यू दाखवतो तुम्हाला. दिसतंय का तुम्हाला बाहेर? केवढं हाईटवर आहे बघा. दिसलं? हो, हा आपला हॉलचा व्ह्यू आहे, बरोबर. आता बाकी सर्व दाखवा एक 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 करून. आता हा आपला इथे फ्रीज आहे. हां, इथे आपला किचन आहे. इथे आम्ही शेगडी ठेवली आहे. हे बेसिंग आहे इथे. आणि इथे आपल्याला ट्रॉली बनवून दिलेली आहे. त्याच्यात भांडी ठेवलेली आहे. हे सर्व ओनरने करून दिलेलं आहे सर्व. आधीच होतं हे सगळं केलेलं आहे. आणि टाइल्स बघा, खूप मस्त टाइल्स पण लावले. आणि एक्झॉस्ट सुद्धा आहे इथे. आपल्याला नवीन काय बसवायची गरज नाही. इथे फॅन पण आहे, फॅन सुद्धा दिलेला आणि लाईट लावल्यावर बघा कसं वाटतो. इथे फॅन आहे. वरती फॅन सुद्धा दिलेला आहे. आणि इथे वॉशिंग मशीन ठेवली. ठीक आहे. बाकी सर्व. आणि इकडे बघा पूजा केलेली दिसते तुम्हाला इथे सुद्धा. आणि हाताचे पंजे कुठे कुठे लावलेत? इथे लावलेत कुठे? हा, तर दरवाजाच्या बाहेर लावलेत. म्हणजे ही पूजा ओनरने करून घेतलेली आहे पहिली. ओनरने पूजा केली आहे. तर हे झालं हॉल. इथे झालं किचन. आणि हा वॉशरूम आहे. दाखवा. हा कॉमन वॉशरूम आहे. हा कॉमन आहे, म्हणजे या फ्लॅटमध्ये 2 आहेत बघा. इकडे कॉमोड आणि इंग्लिश आणि अंघोळीचं पण आहे तिकडेच. एकातच आहे, बरोबर? ठीक आहे. आणि त्यानंतर इथे आता बेडरूमची एंट्री. तर हा आपला किती? 3 BHK 5 BHK किती आहे? 1 BHK. 1 BHK आहे ना. तिकडे आपला बेड आहे. आणि तुम्ही विचाराल दिल कुठे आहे? बघा आपली दिल इकडे. दिलू बघत नाही बघ. हा, तर इकडे आपला हा बेडरूम. हे बघा, इकडे मम्मीचं कबोर्ड ठेवलंय. इकडे काजलचं कबोर्ड ठेवलंय. इथे माझा कबोर्ड ठेवलाय, बरोबर. आणि इकडे एंट्री आपली. आणि हे पण विंडो आहे. विंडो, मोठी विंडो दिली आहे. उघड मम्मी विंडो. तर हवा इकडे खूप येते ना. हो, हवा खूप आहे. तर हे झालं. आणि त्यासोबतच आणि या रूमला पण वॉशरूम आहे. जरा बंद करायला पाहिजे कारण आवाज येतो ना थोडंसं. हा बेडरूमचा वॉशरूम आहे. सेम हॉलचा जसा आहे तसाच हा बेडरूमचा सुद्धा आहे. तर 1 BHK आहे विथ 2 वॉशरूम. बरोबर, म्हणजे सोयीस्कर आहे. हा बघा आमचा पण आहे. आणि इकडे पडदा लावलेला आहे बघा कसं व्यवस्थित. आणि इकडे भाई सुद्धा आहेत. आम्हाला किचन अजून सेट करायचं आहे. आता जस्ट आम्ही आलोय ना, तर बाकीचं जरा काम अजून राहिलं. फ्रीज आपण बाहेर का घेतलाय? इथे किचन मध्ये यायला अडचण होते ना. म्हणजे इकडे ही फ्रीजची जागा इकडे. तिकडे पण आहे, पण इकडे जागा खूप कमी पडते मामा किचनला. म्हणून आम्ही मग फ्रीज इथे बाहेर घेतलंय. आणि देवारा पण आम्ही बघा या साईडला लावलेला आहे. आणि ही एंट्री. अजून लाइटिंग वगैरे लावायची ते आता लावू आम्ही. आणि आमचा जो दिवाण आहे तो इकडे आम्ही ठेवलेला आहे. आणि बाहेरून असं दिसतं काय. बाहेरचा पॅसेज दाखवला तुम्ही? खूप मोठा आहे. मोठा आहे पॅसेज. पॅसेजला दाखवला तुम्ही. इथे खेळू
तो लहान थोडा मोठा थोडा मोठा मेसेज आहे. आणि इकडे लिफ्ट बघा, ही एक लिफ्ट आहे. जर आवाज येईल कसं इंटिरियर करतात आहेत ना, तर ही इकडे एक लिफ्ट आहे. हे खाली जायला आहे, एक्झिट आहे. हे खाली जायला वरती जायला. वरती जायला आहे. तर तुम्हाला इकडे दाखवतो. इकडे हा आमच्या ऑपोजिटचा व्ह्यू, म्हणजे ज्यांचे ह्या साईडला फ्लॅट आहे त्यांना हा व्ह्यू दिसतो बघा. हे कसं वाटतंय? बरोबर छान वाटतंय ना. हे स्टेअर्स पण एवढे मोठे आहेत आणि सर्व त्यांचं सामान इंटिरियर चालू आहे, त्यांचं सामान ठेवलेलं तिकडे. तर इकडे पॅसेज बघा सर्व न्यू आहे. ही लिफ्ट नंबर 1, हे लिफ्ट नंबर 2 आहे बरोबर. हे लिफ्ट नंबर 3 आणि तिथे लिफ्ट नंबर 4. आणि ही तीच लादी आहे जी आपण गोल्डन रूममध्ये लावली आहे, रत्नागिरी बरोबर ना. हां, तुम्हाला सांगतो बघा, हा 1 BHK फ्लॅट आहे, रेंटेड फ्लॅट आहे, न्यू आहे, पण रेंटवर आम्ही घेतलेला आहे. किती रेंट आहे, काय रेंट आहे ते आम्ही तुम्हाला सर्व सांगूच, पण असा दिसतोय व्ह्यू. हे तुम्हाला कसं वाटलं मला सांगा. या रूमबद्दल मी तुम्हाला थोडी माहिती देतो. हा जो फ्लॅट आहे तो मी ऑनलाईनच सर्च केला, ऑनलाईन वेबसाईटवर गेलो, तिकडे मग ओनरची डिटेल काढली, ओनरशी कॉन्टॅक्ट केलं आणि त्याच दिवशी ओनरने हा ऑनलाईन टाकला होता. त्यांनी पण ह्या ऑगस्टमध्येच आपलं टाकलं होतं. तर मी त्यांच्याशी कॉन्टॅक्ट करून रूम बघायला आलो, फ्लॅट बघायला आलो. फ्लॅट बघितला, मी बघितला. नंतर मग काजलला पण बोलवलं बदलापूरवरून. त्या दिवशी बघा काजल आली होती, ब्लॉगमध्ये दाखवलं होतं. मग काजलला, मी आणि मम्मीला तिघांना घेऊन या फ्लॅट बघितला, तिघांना आवडलं. मग त्यांच्याशी डील करून हा फ्लॅट आम्ही बुक केला. तर वर्षभरासाठी घेतलेला आहे, तर वर्षभर आपण इथे राहणार आहे. आणि तुम्ही आता विचाराल की विक्रोलीचं काय करणार आहे, तर विक्रोलीचा तो घर आपण रेंटवर दिला, तो दिलेला आहे, तो पण केलेला आहे. तर तो रेंट आपण इकडे फिरवायचं, बरोबर. म्हणजे असं आपली सेव्हिंग पण होते आणि आपल्या खिशातून जास्त पण पैसे जाणार नाही. तर आणि ह्यांच्या सर्वांची इच्छा होती, मम्मीची इच्छा होती, काजलची इच्छा होती, भाईची इच्छा होती की आपण अशा चांगल्या ठिकाणी कुठेतरी राहावं जिकडे व्हेंटिलेशन असावं, मोठ्या खिडक्या, डोर, चांगली फॅसिलिटीज. आणि ही जी बिल्डिंग आहे ती क्वालिटी एकदम चांगली आहे जी. आणि मेन म्हणजे आम्हाला विक्रोलीच्या बाहेर कुठे नाही जायचं होतं, तर विक्रोलीमध्येच पाहिजे होतं. तर विक्रोलीच्या आसपासच आम्ही हा फ्लॅट घेतलेला आहे रेंटवरती मी सांगतो, नाही तर सर्वांना वाटतं की काय विकत घेतलेला आहे. विकत नाही घेतलेला, हा रेंटवरती आहे आमचा. आणि ओनरशी जेव्हा भेटलो तेव्हा त्यांचे आईवडीलसुद्धा आले होते. त्यांची आईसुद्धा मम्मीचे व्हिडिओ बघते, म्हणजे शुभांगी कीर हा चॅनल बघतात. ते पण बोलले की तुमच्या गावाचं घर आणि हे सर्व, म्हणजे अगोदर नाही माहिती होतं, नंतर मी एक जेव्हा बघायला होतो तेव्हा ते सुद्धा बघतात. तर छान वाटलं. आणि मी तुम्हाला सर्व आता या घराची टूरसुद्धा दिली. हा 1 BHK एरिया, 1 BHK आपला फ्लॅट आहे. आणि एरिया विचाराल तर 400 आपला एरिया आहे. आणि बिल्डिंग आम्ही जे राहतोय ना, तर ही बिल्डिंगला चालू होऊन फक्त 2-3 महिने झाले. म्हणजे हा फ्रेश रूम आहे. ह्याच्या अगोदर एकदम नवीन आहे. ओनर पूजा करून फक्त गेल्यात. इथे आमच्या अगोदर कोणच राहिलेलं नाहीये. तर एकदम छान आहे, न्यू आहे. कन्स्ट्रक्शन एकदम चांगलं आहे. जर तुम्ही बाथरूमची क्वालिटी पण बघाल, त्याचे टाईल्स, त्याचे जे फिटिंग्स, नळाचे फिटिंग्स, बाकी सर्व एकदम टॉप रेटेड आहेत. एकदम चांगलं आहे. व्हेंटिलेशन खूप आहे. तुम्हाला आजूबाजूचं बाहेरचं मी सर्व दाखवलं तुम्हाला. तर एकदम छान आहे, प्रेझेंटेबल वाटतोय वास्तूप्रमाणे. ईस्ट, आणि आम्ही आज 2 दिवस झोपून पण बघितलं. 2 दिवस आम्हाला झालेले. हा व्हिडिओ आम्ही पहिल्याच दिवशीने आलेला नाही करत, 2 रात्र गेलेली. आपला 3रा दिवस आहे, बरोबर. इकडे आणि आपली दिल पण बघा आरामात इथे आहे. हे बघा, दिल पण आपली इकडे व्यवस्थित आहे. दिलला पण काही इकडे प्रॉब्लेम नाहीये. आणि आता तुम्ही विचाराल की हे कर्टन्स म्हणजे एवढे शॉर्ट का आम्ही इथे लावले, ते बघा हा हाफच आहे, म्हणजे अजून मोठा पाहिजे जरा. तर आता तात्पुरते आम्ही लावलेत, कारण की एवढा मोठा आपल्याकडे कर्टन नव्हता ना आधी. तर आता आम्हाला घ्यायला जायचं, शॉपिंग करायचं बरंच काही, त्यानंतर आम्ही मोठे कर्टन्स लावू. आणि हे बघा, हे आम्ही तात्पुरते लावलेत. आपल्याकडे होते हे कर्टन्स एवढे मोठे, त्या घरातले होते म्हणून आम्ही आता इथे लावलेत. हे ह्या हॉलला पण आपल्याला नवीन कर्टन घ्यायचं आहे. आपण तुम्ही पण आम्हाला मदत करा, कोणता कलर सूट होईल वगैरे, असं तुम्ही पण सजेशन द्या आम्हाला, त्यानुसार आम्ही शॉपिंग करू. आणि तुम्हाला मी इकडे दाखवतो बघा, आमच्याकडे 2 सर्व्हिस लिफ्ट आहेत, ही वाली आणि त्या समोर एक, आणि 2 नॉर्मल लिफ्ट्स आहेत तिकडे, बरोबर. आणि हे वरती कनेक्शन्स कसले दिलेत,
समजा जास्त धूर झाला ना हा. तर आग लागली तर डायरेक्ट पाणी येतं ना मी, म्हणजे तसं एवढे सिस्टम. safety measures आपल्याला इकडे दिलेले आहेत. हां, आणि हवा एवढी आहे की बघा हे दरवाजा बघा कसा लुटला. हे बघ इकडे पूजा केली आहे बघ त्यांनी, आहे ना, ओनरनी. आम्हाला सर्वात जास्त जेव्हा पहिल्यांदा तुम्ही दोघं आलात तेव्हा तुम्हाला सर्वात आधी काय आवडलं इकडे? हॉल आवडला. म्हणजे बघूनच माणूस खुश होतोय बघा. हो. आणि ह्याच्यात फर्निशिंग काय करायची ते तुम्हाला येणाऱ्या ब्लॉग्समध्ये सर्व दिसणार आहे. हो. मेन अट्रॅक्शन ह्याचा हॉलच आहे, बरोबर आहे ना. हो. तर एकदम असं छान वाटतं आणि अशी खाली पण बसलं तरी 15 माणसं तरी आरामात बसू शकतात. आणि आता हे नवीनच कन्स्ट्रक्शन आहे, अवघे 2 महिनेच काहीतरी झाले. तर आतापर्यंत इथे गॅस पाईपलाईन आल्या नाही आहे. तर आम्हाला सांगितलं की लवकरात लवकर गॅस पाईपलाईन स्टार्ट होईल इकडे. तोपर्यंत आम्ही त्या घरातला विक्रोळीचं आपलं आधीचं घर आहे ना तिकडचं सिलेंडर आम्ही सध्या फक्त आणलं इकडे. आणि इकडे वॉशिंग मशीनचं बघा नळ पण इकडे दिलेलं आहे. नळ आहे. आणि त्यासोबतच तिकडे पाणी आउटलेट आहे त्याचं पाण्याचं, बाहेर जायला पण तिकडे दिलेलं आहे. हो, हो. म्हणजे हे तसं सिस्टम दिलं आहे. आणि इकडे कसं मिनी फ्रीज ठेवला पाहिजे. हो. आपलं कसं डबल डोर आहे ना, तिकडे डबल डोर आम्ही ठेवला होता पण तो अडचण वाटत होती. म्हणून आम्ही बाहेर घेतलेला. हो. आणि मशीनचा अजून एक एरिया त्यांनी तिकडे सुद्धा त्या वॉशरूमच्या इकडे दिलाय. हे बघा इकडे सुद्धा दिलाय मशीनचा अजून एक एरिया. पण आपलं कसं इथे बेड आहे ना, आम्ही या बेडरूम म्हणून यूज करतो म्हणून आम्ही तिकडे नाही ठेवतो. आता इथे कसं माहितीये उजेड येतो ना दिवसभर, संध्याकाळी रात्रीपर्यंत आम्हाला लाईट लावायची गरज नाही लागत. एकदम फुल उजेड आणि त्याच्यासाठी आम्हाला हॉल आवडला. म्हणजे आम्ही जेव्हा दिवसा आलेलो ना हॉल म्हणजे घर बघायला जेव्हा मी फर्स्ट टाइम आलेलो ना तेव्हा खूप उजेड दिसला. जेव्हा मी डोर ओपन केला तेव्हाच पहिली गोष्ट तर हॉल एवढा मोठा प्रशस्त दिसला आणि खूप उजेड दिसला, कारण की बघा पूर्ण ओपन व्ह्यू आहे आपल्याला. म्हणून हा पण एक प्लस पॉईंट आहे या रूमचा की आम्हाला खूप आवडला हा फ्लॅट. आणि इकडे संध्याकाळचे ना लाईट्स लागतात, तर आपल्याला इकडे मेन लाईट आपल्या घराची ना नाही लावली तरी एवढा काय फरक नाही पडत, खूप उजेड घरी येतो. आणि या रूमचा ना लुक एकदम खूप मस्त आहे, कारण की हा फ्रेश एकदम पेंट आता जो केलाय ना हा आता लेटेस्ट केलाय. आणि व्हाईट नॉर्मल पेंट आहे पण खूप ब्राईट वाटतो व्हाईट कलरमुळे. तर तुम्हाला हा ब्लॉग कसा वाटला आणि हा फ्लॅट कसा वाटला तुम्हाला आम्हाला कमेंट करून नक्की सांगा. आणि व्हिडिओला लाईक करा, शेअर करा, सबस्क्राईब करा आणि घंटी वाजवा.